स्टील। आमच्याकडे UPVC फिटिंग, सॅनिटरी फिटिंग, बाथ फिटिंग, PVC फिटिंग आणि सगळ्या प्रकारचे बिल्डिंग मटेरियल होलसेल दरात मिळेल। आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग नजीक हुंबरमाळा। संपर्क 73 87 38 00 14 किंवा 83 29 800 365। गेले कित्येक दिवस तडी मारून बसलेला पाऊस हा सिंधुदुर्ग जिल्ह्यात कालपासून पुन्हा एकदा सक्रिय झालाय। कालपासून कणकवली तालुक्यात जो पाऊस सुरू होता त्याचा जोर मात्र आज वाढल्यानं कणकवलीत बहुतांश ठिकाणी घराची पडझड तर काही ठिकाणी पावसाचं पाणी रस्त्यावर साचल्यानं वाहतूक ठप्प झाली आहे। तसंच या धुवाधार पावसामुळे कणकवली आचरा मार्गावरील वाहतूक देखील बंद झाली आहे। शुक्रवारी रात्रीपासून कणकवली तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू आहे। यामुळे जानवली नदीचं पाणी वरवडे फणसनगर भागात रस्त्यावर आल्यानं आचरा मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती। तसंच जानवली नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे, त्यामुळे नदीकाठच्या परिसराला पाण्याचा वेढा पडलाय। तसंच गणपती साना पाण्याखाली गेलाय। पावसाचा जोर कायम राहिल्यास पूरस्थिती निर्माण होण्याची भीती आहे। कालपासून कणकवली तालुक्यात सुरू झालेल्या पावसाचा जोर आज वाढल्यानं कणकवलीत पूरमय स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे। तसंच या धुवाधार पावसामुळे कणकवली आचरा मार्गावरील वाहतूक देखील बंद झाली आहे। यामुळे सेंट उर्सुला हायस्कूल देखील सोडण्यात आलंय। शुक्रवारी रात्रीपासून तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू आहे। यामुळे जानवली नदीचं पाणी वरवडे फणसनगर भागात रस्त्यावर आल्यानं आचरा मार्गावरील वाहतूक देखील ठप्प झाली आहे। तसंच जानवली नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे। यामुळे नदीकाठच्या परिसराला पाण्याचा वेढा पडलाय। तसंच गणपती साना पाण्याखाली गेलाय। पावसाचा जोर असाच कायम राहिल्यास पूर परिस्थिती निर्माण होण्याची भीती आहे। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।